Very good afternoon, students. In the last lecture already, we have initiated discussion regarding one of the very important topic, that is dyes and its intermediates. And we have already initiated some introductory discussion from this particular topic, dyes and the intermediates, dyes and intermediates. Okay. So these are the points that we should have to discuss under this topic, that is classification and some important dyes. त्याचं जे काही सगळं डिस्कशन आहे, कुठले कुठले पॉइंट आपल्याला या सिलेबस मध्ये डिस्कस करायचे आहेत, या टॉपिक मध्ये डिस्कस करायचे आहेत. तर ऑलरेडी आय हॅव हायलाइटेड ऑल दी पॉइंट विच हॅज टू बी डिस्कस्ड अंडर दिस टॉपिक. ठीक आहे. सो दीज आर द सम रेफरन्स बुक्स. ऑलरेडी इन द मॉर्निंग आय हॅव शेअर्ड दीज बुक्स विथ यू, PDF कॉपीज. तर या हे जे बुक्स आहेत, तर याचे PDF कॉपीज मी ऑलरेडी तुमच्या बरोबर शेअर केलेले आहेत. सो देर इज नो issue of where to find the material to read this topic or to read the concepts which are covered in this topic. तर या टॉपिक मध्ये जे काही कन्सेप्ट आहेत, तर ते वाचायला कुठलं पुस्तक वापरायचं मला वाटतं याच्याविषयी काही कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये फार नसावं. बिकॉज ऑलरेडी बुक्स आय हॅव शेअर्ड, वॉट एव्हर द बुक्स विच आर रिक्वायर्ड टू लर्न दिस टॉपिक, दीज बुक्स आर शेअर्ड ऑन दी Google Classroom. You can go to the Google Classroom, you can download these books and you can use the books for the reading purpose. Yachatla je important book ahe tar te mhanje he ek ahe, synthetic dyes by Gurudeep Chatwal. One of the very easy book, you could understand very easily mhanje mi kay mhanu shakto ki within one retake, without any retake, you could easily understand the concepts which are given in the book by the Chatwal, that is synthetic dyes by the Gurudeep Chatwal. Tar te pustakavarun tumhala kalu shakel, far simple hai. Notes cha nadara lagu naka, mi ajun pan sangto ki je kai tumhala vachaycha te books madle vacha, books madhe vyavasthit dilele aahe ani speedily tumhala te sagalya goshti easily understanding hotil evadya simple language madhe ya synthetic dye cha book madhe dilele aahe. Half of the part of this topic is involved in this, that is in this book, that is synthetic dyes. Again, you could refer the book, that is fundamental processes of dye chemistry. Tracha madhe pan kahi part ahe. Then you could go to the industrial dyes, chemistry properties and its applications by the K. Hunger. Tar he teen books aplyakade ahet, tinhiche tinhi book mi share kelele ahet. Tar he teen books tumhi refer kara, he majhe recommendation ahe. Other than these three books, you can refer any other books also or any other material. So yacha vitirikt pan tumhi bakiche je material ahe te pan refer kara. Pan mi je shikavnar ahe, basically these points will be from the book synthetic dyes ani just karun industrial dyes ya pustakamadle je basically ka asnar ahe ki te points asnar ahe ani ekdam sopya language madhe ahe, tyachyamule te books mi sudha refer kartoy, tumhi pan refer kara. याच्या व्यतिरिक्त जे तुम्हाला एक्स्ट्रा सापडेल ते पण तुम्ही यूज केलं तरी चालू शकतं. ठीक आहे. सो देन इन द लास्ट लेक्चर ऑलरेडी आपण थोडंसं इंट्रोडक्शन बघितलं होतं, पण ते जरासं कमी होतं आणि मला नंतर असं वाटलं की वी शुड ॲड सम मोर इंट्रोडक्शन इन द टॉपिक डाईज अँड इंटरमिडिएट्स. कारण बऱ्याचशा ज्या अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला माहीत नाहीत, इवन दो वी आर स्टुडंट ऑफ MSc आणि याच्या अगोदर जरी कुठं डाय आपण शिकलेलं असलो, तरी बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की ऍक्च्युअली आपण डायची सिंथसिस वगैरे बघतो, किंवा बाकीचे जे वेगवेगळे प्रकारचे डाईज आहेत ते कसे सिंथसाईज करायचे, बाकी सगळं ऍडव्हान्स जे आहे त्या डायच्या संदर्भात ते सगळं आपल्याला कळतं, पण ज्या काही बेसिक गोष्टी आहेत तो विल रिमेन अननोन अबाउट द बेसिक थिंग्स ऑफ दी डाय और बेसिक थिंग्स अबाउट दी डाय और एनी कन्सेप्ट, कुठल्याही गोष्टीच असतं ती. त्याच्यामुळं मी काय केलं की थोडंसं आपण डायचं जरासं आणखी बेसिक वाढवूया म्हटलं, आणि मग थोडं बेसिक पासून आपण काय करूया की आजच्या लेक्चर थोडंसं बेसिक डिस्कशन करूया आणि क्लासिफिकेशन स्टार्ट करूया, आणि क्लासिफिकेशनचा जो मोठा पार्ट आहे तो आपण नेक्स्ट लेक्चरला कव्हर करता येईल. सो बेसिकली व्हॉट इज डाय और व्हॉट इज डाय स्टफ. सो ऑलरेडी वी नो अबाउट द डाय. तर डाय बेसिकली इट इज अ कलर्ड ऑर्गॅनिक कंपाऊंड. डाय बेसिकली इट इज द कलर्ड ऑर्गॅनिक कंपाऊंड और मिक्सचर. इट इज द कलर्ड ऑर्गॅनिक कंपाऊंड और द मिक्सचर ऑफ द कंपाऊंड दॅट मे बी युज्ड फॉर इम्पार्टिंग कलर टू a substrate, that may be used to imparting color
to a substrate such as cloth, paper, plastic, leather, or any other objects in a reasonably permanent fashion. This is the proper definition of the dye or the dye stuff. A dye or dye stuff is usually a colored organic compound or mixture of the compound that may be used for imparting color to a substrate such as cloth, paper, plastic, or leather in a reasonably permanent fashion. Manjes kay asel ki dye is always permanent one and it is used to impart the color of the different substrates such as cloth, paper, plastic, or leather. Or any other objects can be dyed now. त्याला पण आता डाय केलं जातं बेसिकली. ठीक आहे. तर दिस इज द प्रॉपर डेफिनेशन ऑफ द डाय. ठीक आहे. अगेन देर आर सम थिंग्स रिलेटेड टू द डाय दॅट इज ऑल्सो नीड टू बी डिस्कस. तर तो जो पार्ट आहे तो पण थोडा डिस्कस करायला पाहिजे. तर आणखीन एक इम्पॉर्टंट काय की डाय शुड बी रेझिस्टंट टू अ नॉर्मल लॉन्ड्री और क्लिनिंग प्रोसिजर और क्लिनिंग प्रोसिजर असं म्हणू शकतो आपण. म्हणजेच बेसिकली आपण बघतो की आपल्याकडे बरेचसे जे कपडे आहेत काही कपड्यांचा डाय जात म्हणजे कलर जो आहे तो जातो म्हणजे आफ्टर वॉशिंग किंवा आफ्टर लॉन्ड्री. तर द क्वालिटी ऑफ दिस डाईज आर वीक वन. विकर क्वालिटीचे डाईज असतात किंवा नॉट ॲज पर द स्टँडर्ड. त्याच्यामध्ये ते कलर जातात. पण मोस्टली वॉट एव्हर द क्लोथ्स वी हॅव और वॉट एव्हर द पेपर्स प्लास्टिक लेदर मटेरियल दॅट वी कुड सी सो दीज वॉट एव्हर द डाईज विच आर गिवन टू दिस मटेरियल. तर दीज डाईज आर नॉर्मली रेझिस्टंट टू द नॉर्मल लॉन्ड्री और द क्लिन्झिंग प्रोसिजर्स. Or these dyes are also stable to the light. They are light fast and they are wash fast. Wash fast means that after washing to this substrate, the dye will not be removed from the substrate. The substrate was on dye nigat nahi easily. By exposing to the sunlight, these dyes also cannot be removed. So dye kaadta yet nahi apnala. Means that the dye is or that dye should be wash fast and the light fast. तर light fast का wash fast तो dyes असायला पाहिजे basically. तर तो एक त्याला महत्त्वाचा मुद्दा आहे. देन दी आता आणखीन एक ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट आहे. डेफिनेशन मध्ये काय सांगितलं की डाय और डाय स्टप इज युजली कलर्ड ऑर्गॅनिक कंपाऊंड. युजली हा शब्द वापरला पाहिजे. युजली म्हणजे ऑलवेज आहे असं नाही की युजली कलर्ड ऑर्गॅनिक सबस्टन्स. आता इथं म्हणून एक स्टेटमेंट दिलंय की ऑल द डायज मे नॉट बी कलर्ड सबस्टन्सेस. म्हणजे सगळ्याच डाईजला कलर बेसिकली असतोच असं नाही. ऑल द डाईज मे नॉट बी कलर्ड सबस्टन्सेस. म्हणजे सगळ्याच डाईजला कलर असतो असं नाहीये की देर आर सम डाईज लाईक ऑप्टिकल ब्राईटनर्स और व्हाईटनर्स. दीज डाईज डू नॉट हॅव एनी कलर. तर त्या डाईजला कलर नाहीये. म्हणजे ऑप्टिकल ब्राईटनर आहेत, व्हाईटनर्स आहेत, तर अशा डाईजला कलर नाही. तर त्याला आपण व्हाईट डाय असं म्हणतो बेसिकली. म्हणजे आपण जरी म्हटलेलं असलं डेफिनेशन मध्ये डाय इज युजली कलर्ड सबस्टन्स, तर इट इज नॉट ॲज सच. तर देर आर सम डायज विच हॅव नॉट कलर. असे काही डायज आहेत की त्याला कलर नाही आहे. बट देन ऑल्सो दीज सबस्टन्सेस आर कन्सिडर्ड ॲज डाय. तर त्याला आपण डायज म्हणतो. तर बेसिकली त्याला स्पेशल आपण काय म्हणतो, व्हाईट डायज असं म्हणतो. व्हाईट डायज म्हणजेच काय की दीज आर द सबस्टन्सेस विच डू नॉट हॅव एनी कलर. But it shows the properties like a dye. And त्याच्यामुळे त्याला काय म्हणतो आपण, व्हाईट डाय असं म्हणतो. तर याचे एक्झाम्पल जर आपण बघितले व्हाईट डायचे, तर इन द व्हाईट डायज देर आर ऑप्टिकल ब्राईटनर्स अँड द व्हाईटनर्स. देर आर ऑप्टिकल ब्राईटनर्स अँड द व्हाईटनर्स कम्स अंडर द व्हाईट डायज. तर हे बेसिकली कुठे येतात, तर व्हाईट डाय मध्ये येतात. ठीक आहे. त्याच्यानंतर म्हणजे ते सांगितले की डाय इज कलर्ड सबस्टन्स नो डाऊट, बट नॉट ऑल दी कलर्ड सबस्टन्सेस आर. म्हणजे आणखीन एक ह्याच्यामध्ये आणखीन एक स्टेटमेंट आहे की जसं आपण असं म्हणतो की ऑल दी ओर्स आर मिनरल्स बट ऑल मिनरल्स आर नॉट ओर्स. असं एक आपण आयर्न म्हणजे मेटलर्जीमध्ये एक स्टेटमेंट ऐकतो बऱ्याच वेळा, काय की ऑल दी ओर्स आर मिनरल्स बट ऑल मिनरल्स आर नॉट ओर्स. तर तसंच इथं आहे की डाय इज अ कलर्ड सबस्टन्स बट ऑल कलर्ड सबस्टन्सेस आर नॉट डाय. डाय इज अ कलर्ड सबस्टन्स नो डाऊट, बट ऑल दी कलर्ड सबस्टन्सेस आर नॉट डाय. म्हणजे सगळेचे सगळे कलर्ड सबस्टन्सेस आपण बघतोय ते सगळेच डाय असतात असं नाही. म्हणजे अजून काही गोष्टी म्हणजे डायमध्ये असायला पाहिजे थोडक्यात. म्हणजेच काय की नॉट ओनली कलर इज रिस्पॉन्सिबल टू कॉल दिस सबस्टन्स ॲज अ डाय. त्या सबस्टन्सला डाय म्हणण्यासाठी फक्त कलर एवढीच गोष्ट रिस्पॉन्सिबल नाही, तर विथ द कलर द
The substance should have some other characteristics also. तर कलर बरोबर त्या सबस्टन्स बरोबर आणखी काही कॅरेक्टरिस्टिक्स असायला पाहिजेत की जेणेकरून त्या सबस्टन्सला आपण डाय म्हणू शकतो. ठीक आहे, म्हणजे मी काय सांगतोय की कलर्ड सबस्टन्सेस म्हणजे जनरली काय म्हणतो की म्हणू शकतो आपण की जनरली कलर्ड सबस्टन्सेस आर डायज, बट ऑल दी कलर्ड सबस्टन्सेस आर नॉट डायज. काय म्हणते बघा, जनरली कलर्ड सबस्टन्सेस आर डायज किंवा जनरली डायज आर कलर्ड, जनरली डायज आर कलर्ड बट ऑल दी कलर्ड सबस्टन्सेस आर नॉट डाईज, बट ऑल दी कलर्ड सबस्टन्सेस आर नॉट डाईज. म्हणजे जसं आपण म्हणतो की ओर्स आर मिनरल्स बट ऑल मिनरल्स आर नॉट ओर्स, तसंच आहे की जनरली डाईज आर कलर्ड बट ऑल दी कलर्ड सबस्टन्सेस आर नॉट डाईज बिकॉज देर आर सम अदर प्रॉपर्टीज दॅट शुड बी प्रेझेंट इन द डाय. तर डायमध्ये अजून अशा वेगळ्या प्रॉपर्टी आहेत की त्या असायला पाहिजेत. आता कुठल्या कुठल्या त्या प्रॉपर्टीज असायला पाहिजेत, सो दिस पॉईंट विल डिस्कस इन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दी डाय. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द डाय म्हणजे which substances or which characteristic should be present in the dye. तर डाय मध्ये कुठले कॅरेक्टरिस्टिक असायला पाहिजे किंवा कुठले कॅरेक्टरिस्टिक एखाद्या सबस्टन्स मध्ये असायला पाहिजेत की जेणेकरून आपण त्याला डाय म्हणू शकतो. ठीक आहे, तर फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक इज दॅट डाय मस्ट हॅव अ स्टेबल कलर. व्हेरी इम्पॉर्टंट वन इज इट मस्ट हॅव अ स्टेबल कलर. स्टेबल कलर म्हणजे काय की द डाय शुड नॉट बी वॉश फास्ट एज वेल एज इट शुड नॉट बी लाईट फास्ट. म्हणजेच काय की बाय एक्सपोजिंग टू द लाईट the color should not be vanish or color should not be diminish or after washing to the any object any substrate color should not be removed. म्हणजेच काय की color should be stable one. ती एक सगळ्यात पहिली प्रॉपर्टी, सगळ्यात पहिलं कॅरेक्टरिस्टिक डाय मध्ये असायला पाहिजे. देन द नेक्स्ट वन इज दॅट डाय मस्ट हॅव अन अट्रॅक्टिव्ह कलर. म्हणजे फक्त कलर असून चालणार नाही तर डाय मस्ट हॅव अन अट्रॅक्टिव्ह कलर. Again, this color should not undergo structural changes in the substrate. So the color should not, काय म्हणू शकतो, dye should not undergo structural changes readily. म्हणजे डायचा जो मॉलिक्यूल आहे तर तो डायच्या मॉलिक्यूलमध्ये कुठल्या प्रकारचे स्ट्रक्चरल चेंजेस एवढ्या सहजासहजी व्हायला नाही पाहिजेत. का नाही व्हायला पाहिजेत, कारण जर स्ट्रक्चरल चेंजेस झाले डायच्या मॉलिक्यूलमध्ये तर अल्टिमेटली द प्रॉपर्टी ऑफ दिस सबस्टन्स विल गेट डिमिनिश अँड द डाय विल नॉट बी रिमेन डाय. तर तो डाय हा डाय राहणार नाही, तर त्याचं दुसऱ्या कुठल्या तरी एखाद्या सबस्टन्स मध्ये कन्वर्जन होईल. म्हणजेच काय की डाय मस्ट हॅव अन अट्रॅक्टिव्ह कलर अँड इट शुड नॉट अंडरगो एनी स्ट्रक्चरल चेंजेस इझिली ऑर रेडिली. इट शुड नॉट अंडरगो एनी स्ट्रक्चरल चेंजेस इझिली ऑर दी रेडिली. तर ते एक त्याचं मतलब महत्वाचं कॅरेक्टर आहे. अगेन द डाय मस्ट बी एबल टू अटॅच इट सेल्फ. व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक, द डाय मस्ट बी एबल टू अटॅच इट सेल्फ टू मटेरियल फ्रॉम सोल्युशन or to be capable to fixed on it. म्हणजे बेसिकली काय की डाय जो आहे, आता सगळ्यात इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक डायचं आपल्याला ते आपण डिस्कस करतो इथं. तर ते म्हणजे काय की डाय शुड बी एबल टू अटॅच इट सेल्फ टू ए मटेरियल फ्रॉम सोल्युशन असं म्हटलेलं. म्हणजे सोल्युशन मधून डाय स्वतःहून त्या मटेरियलला अटॅच व्हायला पाहिजे. म्हणजे असा एखादा कलर्ड सबस्टन्स आहे की जो त्या मटेरियल अटॅचच होत नाही, सो दॅट कुड नॉट बी अ डाय. सो डाय इज अ सबस्टन्स, इट मस्ट बी एबल टू अटॅच itself to a material. तर त्या मटेरियलला ते अटॅच व्हायला पाहिजे, एखाद्या सबस्ट्रेटला ते अटॅच व्हायला पाहिजे, तरच आपण त्याला डाय म्हणू शकतो. म्हणजे कलर आहे त्याला पण सबस्ट्रेटला तो अटॅच होत नसेल तर दॅट कुड नॉट बी अ डाय, तर त्याला आपण डाय म्हणू शकत नाही. तर डाय मधली सगळ्यात इम्पॉर्टंट प्रॉपर्टी काय असायला पाहिजे, डाय शुड बी अटॅच इट सेल्फ टू अ मटेरियल फ्रॉम दी सोल्युशन किंवा इट शुड बी कॅपेबल टू फिक्स ऑन इट. त्या सबस्ट्रेटवरती तो चिकटला पाहिजे, सोल्युशन मधून गेला पाहिजे किंवा फक्त ॲज इट इज डाय जरी आपण त्याला अटॅच केला, म्हणजे त्याच्या सबस्ट्रेटवरती जर आपण तो लावला तर तो तिथं काय झाला पाहिजे, कनेक्ट झाला पाहिजे सबस्ट्रेट बरोबर. ठीक आहे, आता आपल्याकडे एक एक्झाम्पल आहे, अझोबेन्झिन. अझोबेन्झिन इज अ डार्क कलर्ड सबस्टन्स. अझोबेन्झिन इज अ डार्क कलर्ड सबस्टन्स बट इट कॅनॉट फिक्स इट सेल्फ टू अ फॅब्रिक. म्हणजे हे जे कपडे आहेत तर त्याला त्या फॅब्रिकला ते फिक्सच होत नाही आणि त्याच्यामुळे अझोबेन्झिन इज अ नॉट अ डाय. अझोबेन्झिन इज नॉट अ डाय. Azobenzene is not a dye. Huh? Because azobenzene doesn't have any property to fix with a fabric or any type of the substrate. Kutla hai substrate la kiwa fabric la permanent fix hoa chi tachakade property nahi hai. Tar tachamula apan azobenzene, zari azobenzene la dark color asla tari pan tala apan dye manat nahi. Baka hai important hai ha. Je he statement je kelami he ani he. These two statements are very important. Kai? Dye must be able to attach itself to a material from the solution or it capable to fix on the any substrate. तर तो सबस्ट्रेट वर फिक्स झाला पाहिजे.
आणि याचं मग एक्झाम्पल दिले की आझोबेन्झिन दिस पर्टिक्युलर कंपाऊंड इज अ व्हेरी दिस पर्टिक्युलर कंपाऊंड हॅव अ व्हेरी डीप कलर बट इट कॅनॉट बी फिक्स ऑन दी फॅब्रिक देअरफोर दिस डाय इज दिस आझोबेन्झिन इज नॉट अ डाय. तर तो डाय नाही, तो फक्त कलर्ड सबस्टन्स आहे आपण त्याला म्हणू शकतो, तो डाय नाही आहे बेसिकली. ठीक आहे. अगेन डाय मस्ट बी रेझिस्टन्स टू द ऍक्शन ऑफ वॉटर ऍज वेल एज ऍक्शन ऑफ ऍसिड्स ऍज वेल एज ऍक्शन ऑफ द मेनी ऍसिड्स अल्कलीज ऍसिड्स असतील अल्कलीज असतील किंवा वॉटरला तो रेझिस्ट केला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल असं कसं हाऊ इट इज पॉसिबल, कारण बरेचसे डाय आपल्याकडे असे की ऍसिड आणि अल्कलीला रेझिस्ट करत नाहीत, पण थोडा वेळ तरी ते रेझिस्ट करतात, थोडा काळ तरी ते रेझिस्ट करतात. आता हे एकदम आयडियल आहे बघा, म्हणजे इट मस्ट बी रेझिस्टंट टू द ऍक्शन ऑफ वॉटर हे ठीक आहे, डाय मस्ट बी रेझिस्टंट टू द ऍक्शन ऑफ वॉटर दिस इज ऍक्सेप्टेबल, बट ऑलवेज डाय विल नॉट बी रेझिस्टंट टू द ऍसिड्स अँड अल्कलीज. आता कपड्याच्या बाबतीमध्ये ते होणार, पण बरेचसे काही ऑब्जेक्ट असे आहेत की ज्याच्यावरचा कलर ऍसिड किंवा अल्कलीमध्ये सुद्धा लवकर डिझॉल्व होत नाही किंवा लवकर त्याच्यामुळे सुद्धा तो व्हॅनिश होत नाही. पण हे बघा, ऍसिड आणि अल्कलीची जी कंडिशन आहे आपण त्याला फ्लेक्झिबल ठेवूया, कारण ऑलवेज स्ट्रॉंग ऍसिड किंवा स्ट्रॉंग अल्कली वापरली तरी तो डाय तसाच राहिला पाहिजे, असं होणार नाही की काही प्रमाणावरती डाय जो आहे तो फेड होऊ शकतो. ठीक आहे. तर त्याच्यामुळं महत्वाची गोष्ट म्हणजे पहिला इम्पॉर्टंट कन्सेप्ट कुठलाही की डाय मस्ट बी रेझिस्टंट टू द वॉटर टू द ऍक्शन ऑफ वॉटर. म्हणजे बऱ्याच वेळा असं होते कपडे आपण धुतो आणि मग तो डाय काय होतो की निघून जातो. आता इथं ऍसिड आणि अल्कली म्हटले पण इथं स्ट्रॉंग असं कन्सिडर नाही, म्हणजे वीक ऍसिड असेल वीक अल्कली असेल. आता बघा आपण सोप लावून कपडे वॉश करू पण कपड्याचा कलर सहसाजी जात नाही, म्हणजेच काय की इट इज रेझिस्टन्स टू द अल्कली, कारण सोप मध्ये अल्कली असते बेसिकली, त्यामुळे तो अल्कली रेझिस्ट करतो असा अर्थ होतो. ठीक आहे. देन डाय मस्ट बी फॉर्म ए स्टेबल अँड गुड डिस्पर्शन इन द वॉटर. तेच आहे की ऍक्च्युली डाय जो आहे तो डाय ज्यावेळेस आपण अप्लाय करणार आहे त्यावेळेस वॉटरमध्ये त्याचं डिस्पर्शन वॉटरमध्ये त्याचं सोल्युशन बनवून तो ऍक्च्युली आपण काय करतो की अप्लाय करतो, त्याच्यामुळे तो डायनं एक स्टेबल आणि एक चांगल्या पद्धतीचं डिस्पर्शन वॉटरमध्ये तयार करायला पाहिजे की जेणेकरून वी कुड अप्लाय द डाय ऑन दी एनी सबस्ट्रेट. तर कुठल्याही सबस्ट्रेटवरती तो डाय आपण काय करू शकतो अप्लाय करू शकतो इझिली. सो दीज आर दी सम कॅरेक्टरिस्टिक शुड बी पजेस इन द डाय. कुठल्याही डायमध्ये ह्या ज्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत तर त्या बेसिकली असायला पाहिजेत, कारण या जर कॅरेक्टरिस्टिक्स डायमध्ये नसतील तर अल्टिमेटली काय होतं की आता मी आता सांगितलं की आझोबेन्झिन इज अ कलर्ड सबस्टन्स बट इट इज नॉट अ डाय, कारण त्याला कलर आहे बट इट कॅनॉट बी अडर टू द सर्फेस ऑफ द एनी सबस्टेट किंवा फॅब्रिक बरोबर तो अटॅच होत नाही, त्याचे अटॅचमेंट नाही, तर त्याच्यामुळे पण बेसिकली डायमध्ये प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. सो अगेन इन द लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस्ड वन ऑफ द क्लासिफिकेशन दॅट इज द बेस्ट ऑन द ओरिजिन ऑफ द डाय. डायचं ओरिजिन कुठलं आहे त्याच्यावर आपण एक क्लासिफिकेशन केलं, त्याच्यामध्ये नॅचरल डाईज आणि सिंथेटिक डाईज असे दोन क्लासेस होते, नॅचरल डाईज अँड द सिंथेटिक डाईज. ठीक आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपण नंतर बघितलं की देर आर व्हॅरियस टाईप्स ऑफ द नॅचरल डाईज, अगेन देर आर व्हॅरियस टाईप्स ऑफ द सिंथेटिक डाईज. वेगवेगळे नॅचरल डाईज आहेत, वेगवेगळे सिंथेटिक डाईज आहेत. तर हे जे क्लासिफिकेशन आहे ते क्लासिफिकेशन आपण मला वाटतं लास्ट लेक्चरला डिस्कस केलेलं आहे. सो आय थिंक दॅट देर इज नो नीड टू डिस्कस अगेन रिगार्डिंग दिस क्लासिफिकेशन, आपण नको ते करायला. सो विल गो टू द नेक्स्ट पॉईंट दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट वन, क्लासिफिकेशन ऑफ द डाईज ऑन द बेसिस ऑफ इट्स अ मोड ऑफ ऍप्लिकेशन. क्लासिफिकेशन ऑफ डाईज ऑन द बेसिस ऑफ इट्स अ मोड ऑफ ऍप्लिकेशन. आता मी थोडंसं तुम्हाला पुस्तकावरती नेणार आहे, कारण हा जो पॉईंट आहे खूप थेरॉटिकल आहे आणि भरपूर मोठा पॉईंट आहे. आपण लवकरात लवकर हे पॉईंट संपूया की जेणेकरून आपल्याला सिंथसिस वरती हायलाईट करता येईल, बिकॉज वी आर स्टुडंट ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री, सो वी शुड गिव्ह मोर एम्फासिस ऑन हाऊ टू सिंथसाइज डिफरंट टाईप ऑफ द डाईज. ते सिंथसाइज कसे करायचे आपल्याला ऑर्गॅनिक रिॲक्शन्स बघायचे आहेत ऍक्च्युअली. ठीक आहे. त्याच्यामुळे आपण थोडंसं काय करूया की एक बेसिक नॉलेज आपल्याला असावं डाईच्या बाबतीमधलं, त्याच्यामुळे थोडं आपण काय करतोय की या गोष्टीकडे हे जे क्लासिफिकेशन पार्ट वगैरे आहे तो डिस्कस करत जातो. आता क्लासिफिकेशन भरपूर वेगवेगळे आहेत, मी आता सांगितले क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द ओरिजिन ऑफ द डाय, ब्रॉड द नॅचरल आणि सिंथेटिक डाय हे क्लासिफिकेशन आहे. अगेन क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द मोड ऑफ ऍप्लिकेशन्स ऑफ द डाय, हे आपण आता डिस्कस करणार आहे. क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द मोड ऑफ ऍप्लिकेशन्स ऑफ द डाय. अगेन वन मोर क्लासिफिकेशन इज दॅट क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द स्ट्रक्चर ऑफ द डाय. क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द स्ट्रक्चर ऑफ डाय, तर डायचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याच्यामध्ये कुठला ग्रुप आहे ऍक्च्युअली, ऑक्झोक्रोम असेल क्रोमोफोर असेल कुठला आहे. सो डिपेंडिंग ऑन दीज स्ट्रक्चर ऑफ द डाय
or depending on the structure of the die, we could again classify the different types of the dies. तर ते dies आपण classification basically करू शकतो, ठीक आहे. तर in the today's lecture we'll just highlight on the classification of dies on the basis of modes of applications. Classification of dies on the basis of the modes of application. त्याचे application काय आहे किंवा what is the mode of application? How the die is applying to the fabric? How the die is applying to the any substrate? So depending on its mode of the application. Actually, the mode of application म्हणजे काय की how the die is applying to any substrate. तर त्या मेथडवरून त्या टेक्निकवरून आपण काय करतो की डायचं क्लासिफिकेशन करतो, ठीक आहे. अँड सी इट इज वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट अँड वाईडली ऍक्सेप्टेड क्लासिफिकेशन ऑफ डाय असं म्हणूया. बेस्ड ऑन द मोड ऑफ ऍप्लिकेशन इज द वाईडली ऍक्सेप्टेड क्लासिफिकेशन ऑफ द डाय. ओके, सो विल डिस्कस व्हॉट इज द चार्ट. ऍक्च्युअली चार्ट बघूया आपण की चार्ट मध्ये ऍक्च्युअली क्लासिफिकेशन इंटरप्रेट केलं, मेन्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर इन डिटेल आपण प्रत्येक डाय जो आहे तो काय प्रकार आहे थोडं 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 शॉर्ट मध्ये आपण बघत जाऊया. त्यासाठी मी तुम्हाला थोडंसं बुक पण दाखवतो की बुक मध्ये ऍक्च्युअली ते कसं दिलेलं आहे. एकदम सिम्पल लँग्वेज मध्ये दिलेलं आहे, व्हेरी सिम्पल लँग्वेज मध्ये. काही बुकचे पेजेस मी स्लाइड वरती घेतलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. सो इट विल बी व्हेरी इझी. कारण आणखीन एक गोष्ट की एमएसएल आहे, सगळ्या गोष्टी ऑनलाईन मोड वरती एवढं डिटेल मध्ये तुम्हाला सांगता येणार नाही, बट आय विल शुअरली गिव्ह द करेक्ट पाथवे ऑफ द स्टडी ऑफ द टॉपिक. तर तो टॉपिक आहे, ते जे काही कन्सेप्ट आहेत ते स्टडी करायचं एक पाथवे मी देऊ शकतो. सो आय विल गिव्ह समवेअर, आय विल गिव्ह द पाथवेज अँड समवेअर आय विल एक्सप्लेन द कन्सेप्ट. तर असं थोडं आपण कॉम्बिनेशन करत जाऊया की जेणेकरून तुम्हालाही थोडंसं काम लागलं पाहिजे, कारण तुमचा मेंदू चालला पाहिजे महत्वाचा. इथं फक्त ऐकलं आणि तुम्ही इथून बाहेर पडला आणि म्हणजे लेक्चरमधून बाहेर पडला परत तुम्ही त्या सगळ्या गोष्टी विसरून जाल, त्यामुळे तुम्ही कनेक्ट राहत नाही. तुम्हाला जर थोडंसं काहीतरी काम दिलं तर तुम्ही थोडंसं त्याला कनेक्ट राहणार आहे, ठीक आहे. सो क्लासिफिकेशन ऑफ डाय ऑन द बेसिस ऑफ द मोड्स ऑफ ऍप्लिकेशन इज वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट क्लासिफिकेशन ऑफ द डाय, वाईडली ऍक्सेप्टेड क्लासिफिकेशन ऑफ द डाय. सो ब्रॉडली देअर आर टू क्लासेस बेस्ड ऑन द मोड ऑफ ऍप्लिकेशन. फर्स्ट वन इज अ रेडीमेड डायज अँड सेकंड वन इज इनग्रेन डायज. सी इनग्रेन डायज इट इज ऑल्सो कॉल्ड ऍज डेव्हलप्ड डायज. इनग्रेन डाय इट इज ऑल्सो कॉल्ड ऍज डेव्हलप्ड डायज असं म्हणतो आपण. तर रेडीमेड डायज आणि इनग्रेन डायज मधला मला वाटतं तुम्हाला थोडक्यात फरक कळेल. तर रेडीमेड डायज काय की वी हॅव रेडीमेड शर्ट्स, वी हॅव रेडीमेड म्हणजे ड्रेसेस. तर बेसिकली काय की ते कापड घेऊन रेडीमेड तयारच आहेत, त्याला तयार असं म्हणतो आपण थोडक्यात त्याला, ठीक आहे. तर त्याला आपण रेडीमेड असं म्हणतो. आणि इनग्रेन डायज म्हणजे काय, हो द डाय इज डेव्हलप्ड ऑब्जेक्ट वरती, तो ऍक्च्युअली त्या सबस्ट्रेट वरती डेव्हलप केला जातो. डाय इज डेव्हलप्ड ऑन द सबस्ट्रेट वेअर इट शुड हॅव टू अप्लाय. तर ज्या सबस्ट्रेटला ते अप्लाय करायचं आहे ना, त्या सबस्ट्रेट वरती तो डाय डेव्हलप केला जातो, त्याला आपण काय म्हणू शकतो, डेव्हलप्ड डाय. ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ऍज इनग्रेन डायज. व्हॉट इज रेडीमेड डाय? डाय इज ऑलरेडी प्रिपेअर्ड, डाय इज ऑलरेडी सिंथसाइज्ड अँड देन द डाय इज अप्लायड टू द एनी सबस्ट्रेट. कुठल्या तर सबस्ट्रेट तो डाय अप्लाय केला जातो, म्हणजे अगोदर डाय बनवला जातो आणि त्याच्यानंतर तो जो डाय आहे तर तो डाय बेसिकली अप्लाय केला जातो, त्याला आपण रेडीमेड डाय असं म्हणतो. लक्षात आलं, व्हॉट इज रेडीमेड डाय अँड व्हॉट इज द इनग्रेन डाय? इनग्रेन डाय इज डेव्हलप्ड ऑन द सबस्ट्रेट वेअर इट शुड हॅव टू बी अप्लाय. जिथं तो अप्लाय करायचा आहे त्या ठिकाणी ऍक्च्युअली तो डेव्हलप केला जातो. आणि रेडीमेड डाय हा अगोदरच बनवतात आणि त्याच्यानंतर तो अप्लाय करतात, ठीक आहे. सो फर्दर दिस रेडीमेड डाय इज क्लासिफाईड इन टू टू मेन टाईप्स. फर्दर दिस रेडीमेड डाय इज क्लासिफाईड इन टू टू मेन टाईप्स. सो फर्स्ट वन इज वॉटर इनसोल्युबल डाय. फर्स्ट वन इज वॉटर इनसोल्युबल डाय अँड द सेकंड वन इज वॉटर सोल्युबल डाय. रेडीमेड डाय इज फर्दर क्लासिफाईड इन टू टू टाईप्स. फर्स्ट वन इज काय असेल की पहिला याच्यातला जो टाईप आहे तो म्हणजे वॉटर इनसोल्युबल डाय अँड द सेकंड वन इज वॉटर सोल्युबल डाय. सो अगेन इन द वॉटर इनसोल्युबल डाय देर आर फर्दर थ्री टाईप्स, वॅट डाय, सल्फर डायज अँड द डिस्पर्स डायज. ओके, डिस्पर्स डायज वी विल डिस्कस इन डिटेल, नो डाऊट. वन बाय वन आपल्याला वॅट डायज म्हणजे काय बघायचंय, सल्फर डायज म्हणजे काय बघायचं, डिस्पर्स डायज म्हणजे काय ते पण बघायचंय. ओके, सो नेक्स्ट वॉटर सोल्युबल डाय इट इज अगेन फर्दर डिवायडेड इन टू फाईव्ह टाईप्स, दॅट इज डायरेक्ट वॉटर सोल्युबल डाय, ॲसिडिक डायज, देन द नेक्स्ट वन इज बेसिक डायज, देन द रिॲक्टिव्ह डायज अँड द ऑप्टिकल डायज. दीज आर द फाईव्ह मेजर टाईप्स ऑफ द वॉटर सोल्युबल रेडीमेड डायज. वॉटर सोल्युबल रेडीमेड डायज अँड वॉटर इनसोल्युबल रेडीमेड डायज
they are classified into three types: wet dyes, sulfur dyes, and the dispersed dyes. Wet dyes, sulfur dyes, and the dispersed dyes. Then the ingrain dyes are further classified into three types, that is azoic dyes, then oxidation color or oxidation dyes, किंवा मिनरल कलर असं म्हणतो आपण त्याला. ऑक्सिडेशन कलर आहे, मिनरल कलर आहे आणि अझोइक डाईज आहे. ऑक्सिडेशन म्हणजे काही ऑन द सबस्ट्रेट ऑक्सिडेशन करायचं कलर डेव्हलप होतो, आणि जनरली मिनरल कलर जे आहेत ते काही त्याच्यामध्ये नॅचरली पण असतील, ते जिथं ऍक्च्युअली सबस्ट्रेटवरती गेल्यानंतर ते डेव्हलप होतात. मिनरल किंवा काय म्हणू शकतो आपण, दिस कलर इज डेव्हलप्ड ड्यू टू द सम मिनरल्स, ठीक आहे. आणि अझोइक डाईज एक आहे, ठीक आहे. सो दीज आर द दिस इज द इन जनरल क्लासिफिकेशन ऑफ द dyes based on the mode of application. Actually, we have to discuss each and every type of the dye which is mentioned in this classification in detail. या क्लासिफिकेशन मध्ये जो मेन्शन केलेला प्रत्येक डाय आहे तो प्रत्येक डाय आपल्याला डिटेल मध्ये ऍक्च्युअली डिस्कस करायचा आहे. सो विल स्टार्ट द डिस्कशन रिगार्डिंग द इन डिटेल डिस्कशन रिगार्डिंग द इच टाइप ऑफ द डाय. तर प्रत्येक डायचा जो टाइप आहे त्याचं डिटेल डिस्कशन जे आहे ते आपल्याला थोडंसं काय करायचं आहे की करायचं आहे. आता बघा, इथं ऍक्च्युअली सगळा पुस्तकाचा भाग आहे हा सगळा. आय विल जस्ट ओपन द बुक सो यू कुड इझिली अंडरस्टँड. थोडंसं आपण बुक मधून जाऊया की जेणेकरून तुम्हाला बुक वाचायचं आहे कसं त्याचा पण अंदाज येईल, आणि त्याच्यानंतर मग सायमल्टेनियसली थोडं थोडं एक्सप्लेनेशन पण होईल, कारण खूप क्लासेस आहेत आणि खूप सारी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये आहे. सगळ्याच गोष्टी तुम्हाला एका वेळेस सांगणं पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं काय करतो की आय विल शेअर बुक विथ यू. येस, यू कुड सी हिअर. ओके, वे ओनली 10 मिनिट्स. आपल्याकडे फक्त 10 मिनिट आहेत, तर 10 मिनिटामध्ये आपण थोडंसं काय करूया की डिस्कस करूया. येस, आय विल गो टू द फर्स्ट पॉईंट, दॅट इज क्लासिफिकेशन. व्हेरी इंटरेस्टिंग आहे बघा, तुम्हाला वाचल्यानंतर एक लगेच कळेल. मी सांगतो काय, सिंगल वन टाइम फक्त तुम्हाला रीड करायचं आहे. विद इन वन टाइम रिडिंग यू विल इझिली अंडरस्टँड वॉट इज द पर्टिक्युलर टाईप ऑफ द डाय. जे काही एक्सप्लेनेशन दिलेलं असेल तर तुम्हाला ते इझिली समजून जाऊ शकतं, ठीक आहे. So we'll discuss very first dye, that is direct dye. Chala pahila jo bhag hai, that is a direct dyes. Tar direct dyes actually kay, what is a direct dyes? Tar kay asel ki these are the dyes which can be directly applied in aqueous solution. Baka yacha nava madhe sagal dilay, these dyes which can be directly applied in the aqueous solution to the cotton fibers kiwa any substrate asa mhanuya apan. Tar direct navatach tyacha direct mhatlele, mhanje kay ki dyes directly applied in the aqueous solution on the cotton fiber. Means that we have to prepare the solution of this dye in the water, and then we are just immersing the fabrics in this water, and ultimately dye will be adhere on the fiber. Simple means apan jeans pant asel kiwa kahi kapde apan color karayla deto baka basically, ani tita tya paddhati ya paddhatine te color kele jata, tar to direct dye ahe. आणि हे जे डाईज आहेत, सो दीज डाईज आर जनरली कंटेन सल्फोनिक ऍसिड ग्रुप्स, जे SO3 H अशा प्रकारचे तिथे ग्रुप असतात त्या डायमध्ये. त्या डायचा जर मॉलिक्युल आपण बघितला, आता बघणार आहे आपण वन बाय वन, तर त्या डायचा जर आपण मॉलिक्युल बघितला तर काय की बेसिकली सल्फोनिक ऍसिड ग्रुप असतात, अँड देअरफोर दीज सल्फोनिक ऍसिड ग्रुप्स आर सोल्युबल इन द वॉटर. कारण आपल्याला माहिती सल्फोनिक ऍसिड्स आर सोल्युबल इन द वॉटर. सल्फोनिक ऍसिड ग्रुप त्या डायमध्ये आहेत बेसिकली, आणि त्याच्यामुळं ते काय आहेत की वॉटर सोल्युबल डाईज आहेत. म्हणजे डायरेक्ट डाईज आर वॉटर सोल्युबल डाईज. अगेन दिस टाइप ऑफ द डाईंग इज कॅरिड आउट इन प्रेझेन्स ऑफ सोडियम सल्फेट साल्ट Na2SO4. हा जो साल्ट आहे सोडियम सल्फेटचा, तर याच्या प्रेझेन्समध्ये हा जो डाय आहे या डायनं डाईंग केलं जातं, आणि त्याच्यामुळे याला आपण साल्ट डाय पण असं म्हणतो. म्हणजे समटाइम्स दिस डायरेक्ट डाय इज कॉल्ड ॲज साल्ट डाय ऑर दि सबस्टेन्सिव्ह डाय. साल्ट डाय ऑर दि सबस्टेन्सिव्ह डाय, ज्याला अजून एक नाव आहे ते म्हणजे साल्ट डाय किंवा सबस्टेन्सिव्ह डाय असं पण म्हणतो. त्याच्यानंतर या प्रकारचे जे डायज आहेत, सो दीज डाय हॅव अॅफिनिटी टू द सेल्युलोजिक फायबर्स. दीज डाय हॅव अॅफिनिटी टू द सेल्युलोजिक फायबर्स. म्हणजे सेल्युलोजिक फायबर्स म्हणजे आहेत कपडे वगैरे आहेत, तर त्याला त्याचे अॅफिनिटी जास्त आहे, अँड देअरफोर दीज डायज आर अटॅच टू देम बाय हायड्रोजन बॉन्डिंग. म्हणजे हे जे कपडे आहेत सेल्युलोजिक फायबर आहेत याच्याबरोबर त्या डायचे अटॅचमेंट जे आहे किंवा अॅफिनिटी जे आहे ती चांगली आहे, आणि त्याच्यामुळे काय होतं की बेसिकली या सेल्युलोजिक फायबर बरोबर त्याचं हायड्रोजन बॉन्डिंग होतं, आणि हा डाय जो आहे तो काय होतो त्या कॉटनच्या ड्रेसला किंवा कॉटनच्या कपड्याला काय होतो की बेसिकली ऍडर होतो. म्हणजेच बेसिकली हा जो डायरेक्ट डाय आहे तर तो काय बेसिकली तर तो डायरेक्टली कॉटन वगैरे जे आहे तर अशा प्रकारच्या कपड्याला
त्याचा यूज होतो. लो कॉस्ट आहे या प्रकारचे जे डाय आहे तर ते लो कॉस्ट आहेत, डाईंग प्रोसेस एकदम सिम्पल आहे. हे त्याचे काही ऍप्लिकेशन्स आहेत. याच्यामध्ये येणारे डाय कुठले आहेत बघा, कांगो रेड इट इज वन ऑफ द टाईप ऑफ डायरेक्ट डाय, देन स्टिलबीन असेल, थॅलोसायनिन असेल. सो दीज आर द टाइप्स ऑफ द डायरेक्ट डाय. बघा सिम्पल आहे, तुम्ही लँग्वेज जरी यूज बघितली तर लँग्वेज इज व्हेरी सिम्पल वन अँड वी कुड इझिली अंडरस्टँड काय लँग्वेज म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे किंवा ती लँग्वेज आहे तर ते तुम्हाला इझिली समजू शकते. ठीक आहे, सो दिस इज अबाउट द डायरेक्ट डाय. सो नेक्स्ट तो जो आहे तो म्हणजे ऍसिड डाय. तर ऍसिड डाय म्हणजे काय असेल की परत दीज आर द वॉटर सोल्युबल डायज. ऍसिड डाय जो आहे हा पण परत काय की वॉटर सोल्युबल डायज आहे. आणि ऍसिड डायमध्ये पण जे ग्रुप्स आहेत ते फिनॉलिक किंवा सल्फोनिक ग्रुप असतात, एसओ थ्री एच किंवा फिनॉलिक ग्रुप असतात. तर ते बेसिकली काय असणार की ऍसिड डाय आहे. देन दीज डाईज किंवा हे जे डाईज आहेत तर या डाईज मध्ये सोडियम साल्ट असतात. ऍक्च्युली ऍसिड डाय जे आहेत ते ऍक्च्युली कसे असतात की दीज आर द सोडियम साल्ट ऑफ दी ऍसिड्स. तर वेगवेगळ्या ऍसिडचे सोडियम साल्ट असतात आणि त्याच्यामुळे याला आपण अनायनिक डाय असं पण म्हणतो. अनायनिक डाय कारण ऍसिड ग्रुप हा अनायनिक ग्रुप असतो आणि साल्ट म्हणजे काय की तिथं मग तुमचा एन ए प्लस वगैरे तिथं प्रेझेंट असेल. आणि त्याच्यामुळे या डायचा मेन ग्रुप आहे तो अनायन आहे. म्हणजे काय असेल एसओ थ्री मायनस असेल किंवा काय असेल की फिनॉलमध्ये काही फिनॉक्साइड आयन असेल म्हणजे ओ मायनस. तर बेसिकली काय असणार आहे की आणि याचे साल्ट असतील एन ए प्लस किंवा एसओ थ्री मायनस मध्ये इथे एन ए प्लस असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय की दीज आर दी सोडियम साल्ट ऑफ दी ऍसिड्स असं म्हणून. ऍसिड डायज आर दी सोडियम साल्ट ऑफ दी डिफरंट ऍसिड्स. इट कंटेन्स ग्रुप लाईक सल्फोनिक ऍसिड किंवा फिनॉल. आणि हे जे डायज आहेत याची जास्त ऍफिनिटी कोणाला आहे बघा, सो दीज डायज हॅव अ मोर ऍफिनिटी फॉर दी प्रोटीन फायबर्स. प्रोटीन फायबर म्हणजे काय असेल की सिल्क असेल किंवा वूल असेल किंवा लेदर असेल. तर याचे बरोबर याची ऍफिनिटी जास्त आहे. बट इट हॅव अ व्हेरी लो ऍफिनिटी किंवा नो ऍफिनिटी विथ द कॉटन. म्हणजे कॉटनच्या कपड्याला आपण ऍसिड डाय इझिली देऊ शकत नाही कारण कॉटनच्या कपड्याबरोबर त्याची ऍफिनिटी नाही आहे. इट हॅव अ नो ऍफिनिटी टू द कॉटन बट इट इट शोज द मोर ऍफिनिटी टुवर्ड्स दी प्रोटीन फायबर्स लाईक वूल सिल्क ऑर इवन दो लेदर. तर याच्याबरोबर त्याची ऍफिनिटी जी आहे ती जास्त आहे. आणि सो दॅट दीज acid dyes are basically used to dye to the wool, silk or leather, not for the dyeing to the cotton. Cotton cha dyeing sathi generally yacha vapar hot nahi. Ani he je dyes ahet te kashe apply kartat baka, these dyes are applied to fibers from an acidic bath containing dilute sulfuric or acetic acid. Containing dilute sulfuric or the acetic acid mhanje thodkya madhe kay ki these acid dyes are these acid dyes are mixed with the dilute sulfuric acid or the acetic acid. Okay, ani mag te dye je ahet te dye kay kartat ki wool kiwa silk kiwa leather che je fabrics ahet tyala te adder kele jatat kiwa tyacha barobar te kay kele jatat ki react kele jatat. Theek hai, ata generally ha jo dye ahe it is this dye form the ionic bond with the wool silk or leather. Tar ionic forces tayar hotat mhanje how this dye addering or how this dye is connecting to the fabric so with the help of the ionic bond. Tita pahile apan baghitla ki direct dye kasa connect hoto, hydrogen bonding ne connect hoto, but these acid bonds are connecting with the fabric or with the substrate through the ionic forces. Tar ionic forces madun to kay hote basically connect hote. Yache jar apan examples baghayla gelo acid dye che tar te nitro dyes asel, picric acid kiwa naphthal yellow, azo dyes astil yachyamade methanol yellow, orange second. असे वेगवेगळे डाय बघा, एमसीक्यू ला खूप सारे प्रश्न आहेत आपल्याकडे. देर आर सो मेनी क्वेश्चन्स अँड वी कॅन डिटेक्ट द एमसीक्यूज फ्रॉम इच अँड एव्हरी टाईप ऑफ द डाय. प्रत्येक डाय मधून चार चार पाच पाच एमसीक्यू निघू शकतात इझिली. म्हणून मी तुमच्या समोर बुकच का ओपन करतो की याच्यामधून तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होतील की काय काय आपल्याला क्वेश्चनला येऊ शकतो. सो म्हणजे नायट्रो डाय किंवा काय म्हणू शकतो, नायट्रो डाय इज द एक्झाम्पल ऑफ द डॅश डॅश डाय. तर मग असेल बेसिक डाय, ऍसिडिक डाय, डायरेक्ट डाय, त्याच्यामधलं तुम्हाला एक लिहायचं आहे. ठीक आहे, किंवा डॅश डॅश इज द एक्झाम्पल ऑफ द डायरेक्ट डाय. तर तिथं काही एक्झाम्पल दिले असतील, एक डायरेक्ट डाय मधला असेल, एक ऍसिडिक मधला, एक बेसिक मधला. तर तुम्हाला ते चॉईस करून एक्झाम्पल जे आहे ते तिथं लिहायचं आहे. ओके, सो देन द नेक्स्ट टाईप ऑफ द डाय इज द बेसिक डाय. पुढचा जो डायचा टाईप आहे तो म्हणजे बेसिक डाय. तर बेसिक डाय मध्ये बेसिक ग्रुप असणार ऍब्सोल्युटली. त्याच्यामध्ये एन एच टू असेल किंवा नायट्रोजन कंटेनिंग डेरिव्हेटिव्ह असतील. त्याच्यामध्ये एनआर टू वगैरे असेल म्हणजे एन एच टूच्या म्हणजे अमाईनचे डेरिव्हेटिव्ह असतील. ठीक आहे, एनआर टू असेल आणि बेसिकली असे ग्रुप्स जे आहेत ते या बेसिक डायमध्ये असतील.
आणि हे जे डायज आहेत म्हणजे बेसिक डाय, व्हेन इट इज ट्रीटेड विथ ऍसिड द डाय इज फॉर्मड, म्हणजे कॅटायनिक डाय म्हणतो आपण त्याला बेसिकली, ठीक आहे. म्हणजे ऍसिड डाय जो आहे तो अनायनिक डाय आहे, ऍसिड डाय इज कॉल्ड एज अनायनिक डाय अँड द बेसिक डाय इज कॉल्ड एज अ कॅटायनिक डाय. बेसिक डाय इज कॉल्ड एज अ कॅटायनिक डाय. आणि ऍज लाईक द ऍसिडिक डाय, बेसिक डाय ऑल्सो शोज मोर अफिनिटी टू द वूल अँड द सिल्क. म्हणजे हे जे आहेत प्रोटीन फायबर, याच्याबरोबर बेसिक डाय सुद्धा काय करतो की जास्त अफिनिटी दाखवतो. बेसिक डाय ऑल्सो शोज द मोर अफिनिटी टुवर्ड्स द वूल अँड द सिल्क. ओके, अगेन इट शोज द पुअर अफिनिटी टुवर्ड्स द कॉटन ऑर द सेल्युलोजिक फायबर्स. म्हणजे ऍसिड डाय आणि बेसिक डाय दोघांचं नेचर जे आहे, तर ते नेचर बेसिकली काय की एकसारखंच आहे. आणि त्याच्यामुळे हा जो बेसिक डाय आहे, तर हा जर तुम्हाला सेल्युलोजिक फायबरला द्यायचा असेल, म्हणजेच काय की हेन्स सेल्युलोजिक फायबर्स आर फर्स्ट ट्रीटेड विथ एन इंटरमिडिएट कंपाऊंड. म्हणजे बघा, जर तुम्हाला जर हा सेल्युलोजिक फायबरला बेसिक डाय द्यायचा असेल, तर मग काय करावं लागेल, यू शुड हॅव टू ट्रीट द सेल्युलोजिक फायबर्स विथ द इंटरमिडिएट कंपाऊंड विच इज कॉल्ड एज अ मॉडर्नट. मॉडर्नट काय तो प्रकार आपण नेक्स्ट लेक्चरला डिस्कस करूया, आपल्याकडे एक मिनिटापेक्षा कमी वेळ राहिला. ओके, तर बेसिकली लक्षात आलं की ऍसिडिक डाय आणि बेसिक डाय हे दोघांचं नेचर सेमच आहे. ते सेरोलॉजिक फायबरकडे अफिनिटी कमी दाखवतात किंवा वूल आणि सिल्ककडे, याच्याकडे अफिनिटी ते जास्त दाखवतात, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे बेसिक डाय जे आहेत ते आपण सेरोलॉजिक फायबरला देऊ शकत नाही असं नाही, देऊ शकतो, पण त्यासाठी दुसरा एखादा सबस्टन्स तुम्हाला वापरावा लागतो मॉडर्नट म्हणून. तर तो काय आपण ते डिस्कस करूया. वी हॅव लेस दॅन 1 मिनिट. इफ यू हॅव एनी क्वेश्चन, एनी डाऊट, यू मे रेज युअर क्वेश्चन, अदरवाइज वी विल स्टॉप हिअर.